अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. सुरू होणारच ना. ठीक आहे, माझी माणसं आहेत, उभी केली तर ना. सामंत राणे एकत्र आले. सांगा मला, करेल काही बातम्या करता तुम्ही? कधी नव्हतं. उदयचं आणि माझं कधी भांडण नाही. उदय शिवसेनेत होता, हॉटेलमध्ये मिटिंग होती उद्धव ठाकरेची, तेव्हा बाहेर पडले. तेव्हा मला काही सांगायला हवं, दादा उदयला फोन करा ना, त्याला पण जाऊ दे ना. उदय बसला, तुम्ही फोन केला, उदय कुठे बसला? मिटिंग उठ आणि सुरतला जा, आणि सुरतवरून गुवाहाटीला जा. मी एकमेकांशी बोलतो, तुला मंत्री करतील, तू जा. आणि तिथं उठला, सुरतवरून गाडी डायरेक्ट गुवाहाटीला गेली आणि मंत्री जा. मी आपला माणूस कोणी असो, आणि कोकणी माझा वीक पॉईंट आहे, आपण मदत कर. बरोबर की नाही? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.